बाळ, फ्रीज मधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. चिपी विमानतळ पुन्हा एकदा सुरू होण्यासंदर्भात मंत्रिमंडळात निर्णय झाला, मात्र त्याची पूर्तता झाली नसल्याचं दिसतंय. यावरून पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना माजी खासदार विनायक राऊत यांनी टीका केली आहे. बघा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये चिपी विमानतळाच्या संदर्भात निर्णय करण्याचा तसा अधिकारच नाही महाराष्ट्राच्या कॅबिनेटला. कारण चिपी विमानतळ पूर्णपणे कार्यान्वित झाला होता. अथक प्रयत्नातून तो करून घेतला होता केंद्राने राज्य सरकारच्या माध्यमातून, आणि आता पूर्णपणे केंद्राच्या हवाई वाहतूक मंत्र्यांच्या अखत्यारीतला तो प्रश्न आहे. आणि तो सोडवण्यासाठी दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्याला सक्षम खासदार मिळाला नाही, हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दुर्दैव आहे. त्यामुळे चिपी विमानतळाच्या ह्या 26 ऑगस्टला 2 वर्ष बंद होऊन 2 वर्ष पूर्ण होतील आणि सिंधुदुर्गवासियांच्या पदरी पुन्हा एकदा ते कातळवण पाहायची वेळ आलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.